लावरे काय चल बघू. अरे ह्यो शिवले उघडून बघता काय का सांग ना. ह्यो नागेश काका म्हणजे काय अडचणी जे बारामध्ये चल. एक नंबर म्हणजे वांगे. चल पुढे चल काढतोय बाबू. चलो युट्यूब बोलू. अरे बोल तुझं माझ्या मोबाईल दे. तू पहिला चल तरी. चल मरे. हो माझा नेट चालू होता. मातोश्री आता लाव. मंदिर बघ मस्त. बघलं मंदिर बोल असं बोल तुझं. अरे ह्यो झोपलो. हो तुझं हिल. तर मित्रांनो आम्ही चाललो होता मच्छी आणू. होय ना. बाजूची नाही मच्छी खाई लाव. मीठ मुंबरी समुद्राच्या किनारी मच्छी आणण्यासाठी चाललेलो आहोत. तुम्ही पण चला. मागच्या व्हिडिओ बघितला असेल आमच्या. काय करू. तर आता इथे मच्छी काय बसलं. बघूया मच्छी. पप्पा होते आणि इकडे सोबत भाई. गागरे घुमुले वाजूले मच्छी मच्छी आम्हाला मिळू दे. बरं झालं लेफ्ट राईट नाही लेफ्ट. मच्छी ते बघ किती मच्छी आहे. यार बोलतो तुला लागेल गाडी लांब थांबवत आमची मार्केटच आहे यार. भाई गुगल पे वाले नसतील या. पैसे वाढवतील. गुगल मालवणी पुढे देतील मग ते भेट देतील. हा चला खोला. ₹50 ओपन. 50 रुपये मुळे तो काय आता शिवले तेच ते मुळे नाही ते हे ते कसं म्हणतात ते नाही. अरे थांब. जामच बॉम्बट टाक लागलो. अरे कोणाक बाबा त्यांका बघता. ता सैनिक तकडचा इकडे नाही इकडे काय घेता रे सुबोध. तू हे तू मुळो खोलून कशा बघित होत. बसा. लावरे काय चल बघू. अरे ह्यो शिवले उघडून बघता काय का सांग ना. ह्यो नागेश काका म्हणजे काय अडचणी जे बारामध्ये चल. तू बघत होता शिवले बोलतो. शिवले वाटणे किती आपल्या एवढ्या माणसा. अरे ते हा बघवते 50 रुपयाने वाटो बरं होतो. मी त्याची मास्क बघवते कसा आतमध्ये.
ए दरवाजा ए काय आहे हो? चल फटाफटा पटापट ही बघ सुरमई कोलंबी ही 1500 वाला बाबा ही ताजी आहे थांब रे का मापून एवढं का विश्वास ना 5 किलो म्हणजे परफेक्ट टाका 100 ग्रॅम कमी आहे म्हणून चांगलं नाही ते काय बरे चिंगळावी लहान आहे कोण भाऊ तुझ्यावर आता तू आमचं कॅशियर आहे हे प्रदीप बोल लवकर मोठी काय काय बघ बघ मागची लहान होती होय ना गो त्या दिवशीची लहान होती की नाही लहान होती हे सुरमई तुमका होईना तर हात बोल ना सुरमईचा बोल ना 100 तर मित्रांनो हे बघा देवगड बंदर आणि इकडे मच्छी येतात इकडे मच्छीचं लिलाव असता सकाळी आणि दुपारी तर मच्छी घ्यायची असली तर इथे यावा आम्ही लेटच येलो आज हे कसे विचार डायरेक्ट कसे विचार तरी बस झाली एक पुरा पैसे काय 10,000 रुपये खाणार कोणी सर आपण एकच तुकडी खाणार किती रुपये झाले 500 रुपये 700 देऊचे 500 नाही जाणार ओरे बाबा तू 500 घे ना किती किती हो सगळेच घेतात आईच्या जरा सगळे नाही देत तू 3च देत काय कमी कर त्या जोडीतली एक खाली काढून ठेव काय वेगळी का फरक काय आहे एकच बोल किती बोल असं नको 903 जोडी 3,000 रुपये जोडी होती ना किती हजारची तुम्ही आहे मग ते 700-800 रुपये का ते 700 का होई मी काय बोलतो काय ते कमी करायच्यात आम्हाला हे नको 17-60 नको घेऊन आम्हाला एकच घेतो 700 तर बोललोच तू आता तू सांग किती काय लास्ट लास्ट 500 रुपये सोलूक नको कापूचे वेगळे कापूचे वेगळे कापूचे किती हो 30 रुपये तुम्ही घेतला
सगळी काय पार्टी आहे काय झालं हे पार्टी आहे की केव्हा चांगले हा क्रिकेट मॅचिंगची आई मॅचिंगची काढ काढ जरा. आत्ता मोजून. दोन मोठे देते 3 बारके देते मग ते ते का चांगलेलं आहे नुसतं चांगलं वेगवेगळे मोठे मोठे 5 पीस म्हणजे आणि आमका पोटोळाकडचं सहाशे. सगळं टाकले विकले शेपटे मस्त 600 म्हटलं त्यांनी तोंड फिरवलं मस्त मी कधी शेपटेची पाठ